हम्म कंटिन्यू करा आता जे काही तुमच्याकडे येईल ते. सो स्ट्रीम, क्लासवर्क, पीपल आणि ग्रेड्स अशा 4 याच्यामध्ये हा गुगल क्लासरूम जो आपला व्हर्च्युअल क्लास आहे हा डिवाइड करण्यात आलेला आहे. हम्म. आता हे जे इंटरफेस तुम्ही बघताय हा इंटरफेस एका टीचरचा आहे. स्टुडंटचा इंटरफेस कदाचित वेगळा असू शकतो. हम्म. आता स्ट्रीम म्हणजेच काय, दिस इज नथिंग बट इट्स अ नोटिफिकेशन फ्रॉम अ टीचर. शिक्षक काय काय शिकवणार आहेत, शिक्षकाचं जे काही नोटिसेस आहेत, जे काही तुम्हाला नोटिफाय करण्याचा प्रयत्न करणार आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी सूचनेच्या माध्यमातून हे स्ट्रीम या फोल्डरमध्ये किंवा स्ट्रीम या लिंकमध्ये तुम्हाला दिसण्यात येतील. इथे आता तुम्ही बघू शकता, इथं या डाव्या साईडला अपकमिंग आहे. आज तुम्हाला दिसते ड्यू ट्यूजडे पर्यंत. आता इथे जर व्ह्यू ऑल जर बघितलं आपण, तर तुमचे जे असाइनमेंट्स आहेत ना, ते ट्यूजडे पर्यंत तुम्हाला सबमिट करायचे आहेत. आता लक्षात द्या, आता हे मी बघतोय टू व्ह्यू काय, राईट द फॉलोइंग ईमेल्स, इमॅजिन नेसेसरी डिटेल्स. मी तुम्हाला सांगितलं होतं की 4 तुम्हाला प्रश्न दिलेले आहेत आणि एक प्रश्न 5 मार्क कॅरी करतं. 29 विद्यार्थ्यांनी गुगल क्लासरूम हा जॉईन केलेला आहे माझा. एकाने सुद्धा आणखी टर्न इन झालेले नाहीये. टर्न इन म्हणजेच काय, तुम्ही सॉल्व्ह केलाय. ठीक आहे, तर असं ते कुठं मला दिसत नाहीये. सो इथं या ठिकाणी जे काही इम्पॉर्टंट नोटिफिकेशन असतात ते या ठिकाणी लेफ्ट साईडला अपकमिंग मध्ये हे आपल्याकडे आपल्याला दिसू शकतात. त्याच्यानंतर स्ट्रीम मध्ये तुम्हाला आता सांगितलं, ह्या स्ट्रीम त्याच्यामध्ये जे काही नोटिफिकेशन आहेत, जे काही महत्वाचे जे काही नोटिसेस आहेत, जे काही हे तुम्हाला स्ट्रीम मध्ये दिसते. क्लास वर्क मध्ये जर तुम्ही गेलात तर कुठले कुठले क्लास वर्क तुम्हाला करायचे आहेत, तुम्ही ड्यू आहात, हे तुम्हाला या ठिकाणी दिसतं. आता बिंग अ टीचर आय कॅन क्रिएट दिस क्लास वर्क. या ठिकाणी मी क्रिएटला क्लिक करू शकतो आणि जे काही आता समजा आता आपला हा जो टॉपिक चालू आहे, कुठला इन्फॉर्मेशन ट्रान्सफर अँड इंटरप्रिटेशन डेटा, हा टॉपिक शिकवत असताना जर एखादा कंटेंट झाला आणि मला जर वाटलं की त्याच्यावरती तुम्हाला कुठले तरी मला प्रश्न तुम्हाला सोडवायला द्यायचे आहेत, स्वाध्याय तुम्हाला द्यायचा आहे, तर या ठिकाणी मी क्रिएट करून या ठिकाणी मी पब्लिश करू शकतो आणि अशाच पद्धतीचं क्लासवर्क हे तुमच्या लॅपटॉप किंवा तुमच्या मोबाईलवरती सुद्धा ते असू शकतं. समजतंय? इथं डाव्या साईडला समरी असते ऑल टॉपिक्स मध्ये. म्हणजे न्यूमरिकली जे काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत हे या ठिकाणी तुम्हाला दिसू शकतात. ठीक आहे. आता तुम्हाला सांगितलं की सी दिस इज इट. 2 मी तुम्हाला असाइनमेंट दिलेले आहेत. जे नवीन असाइनमेंट असणार आहे, फ्रेश असाइनमेंट असणार आहे, रिसेंट असाइनमेंट असणार आहे, ती कुठे येईल? सर्वात वरती येईल. आणि जे ओल्डर असाइनमेंट्स आहेत, ओल्डर कळतं तुम्हाला, जे जुने असाइनमेंट्स आहेत हे खाली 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 जात राहतील. इट मे गो टू द बॉटम. समजतंय? आता पीपल, इफ आय क्लिक ऑन हिअर, पीपल मध्ये यू कुड सी किती विद्यार्थी जॉईन आहेत मला. You could see there 29 students are here. How many students are there? 29 students are there in my classroom today. आणि जेव्हा असाइनमेंट तुम्ही सबमिट करताय, असाइनमेंट सबमिट केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला ग्रेड्स या ठिकाणी पडतील. ठीक आहे. आता मी इथे ऑब्जेक्टिव्ह साठी तुम्हाला काही ड्यू डेट दिलेली नाहीये, म्हणजे स्टील यू कॅन सॉल्व्ह द ऑब्जेक्टिव्ह क्विज. बट ऍज फार ऍज द असाइनमेंट इज गिव्हन, जे तुम्हाला ते 4 प्रश्न दिलेले आहेत 20 मार्कासाठी, ते मात्र तुम्हाला 15 जून पर्यंत तुम्हाला ते सबमिट करायचे आहेत. द वन्स यू सबमिट, मी ते असेस केल्यानंतर तुम्हाला जितके मार्क मी देतील, तुम्हाला जितके मार्क पडतील, तर ते या ठिकाणी तुम्हाला ऑटोमॅटिकली तुम्हाला या ठिकाणी ते असाइनमेंट जे आहेत ते तुम्हाला दिसतील या ठिकाणी. ठीक आहे. ऑन दिस बेसिस आपण काय करतोय, वी विल बी कंटिन्यूइंग द क्लासरूम, द टीचिंग लर्निंग. त्याचसोबत जे काही असाइनमेंट्स किंवा तुमचा जो काही होमवर्क आहे, तुमचे जे काही टेस्ट आहेत, हे टेस्ट होमवर्क तपासणं, अपलोड करणं, तुम्हाला देणं, तुम्हाला असाइन करणं, तुमचा रिझल्ट काढणं, ह्या सगळ्या गोष्टी या गुगल क्लासरूमच्या आधारावरती तुम्हाला
ते वर्षभरामध्ये तुम्हाला सोडवायचं आहे. तुम्हाला ते करायचं आहे. जरी 1-2 महिन्यामध्ये कॉलेजेस जरी सुरू झाले, लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. जरी 2-4 महिन्यामध्ये जरी कॉलेजेस सुरू झाले आपले, आपण फिजिकली क्लासरूममध्ये बसून जरी शिकायला लागलो, तरी सुद्धा वह्यामध्ये लिहिले गेलेले असाइनमेंट माझ्याकडून तपासून घेऊन तुम्हाला ते अपलोड करणं बंधनकारक असणार आहे Google क्लासरूम या ॲप्लिकेशनवरती. समजलं? I hope you must have understood this. Let us start our main business. आणि फॉर युअर त्याला काय म्हणतो, तुमच्या माहितीसाठी यू आर मच मोर टेक्नो सेव्ही दॅन वी पीपल, कारण तुमचं जनरेशन आमच्या जनरेशनपेक्षा फास्ट आहे. इंटरनेट असेल किंवा कुठलेही जे काही टेक्नॉलॉजीज आहेत, आणि यू नो हाऊ टू कोप अप विथ द न्यू चेंजेस अँड न्यू लर्निंग मेथोडॉलॉजीज. सो तुमच्याकडे युट्यूब आहे, ट्युटोरियल्स तुम्ही युट्यूब वरती बघू शकता. हाऊ टू यूज गुगल क्लासरूम ऍज अ स्टुडंट, किंवा हाऊ टू सबमिट अन असाइनमेंट ऑन गुगल क्लासरूम, असे कीवर्ड्स तुम्ही टाकू शकता. आणि बाय डुईंग दिस यू कॅन कोप अप विथ द न्यू चेंजिंग लर्निंग, सॉरी मी काय म्हणत होतो, द चेंजिंग जे काही एन्व्हायरमेंट आहे लर्निंग आणि टीचिंग अँड लर्निंगचं, त्याला आपण कोप अप करू शकतो. ओके, सो नाऊ कंटिन्यूइंग द लेक्चर where we left earlier. Last lectureला आपण मॉड्यूल नंबर 6 आपण चालू केलं होतं. इट इज इन्फॉर्मेशन ट्रान्सफर अँड इंटरप्रिटेशन ऑफ डेटा. इन्फॉर्मेशन एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमातून ट्रान्सफर करणे, त्याला आपण इन्फॉर्मेशन ट्रान्सफर म्हणतो. आणि जे नॉन व्हर्बल मीडियम मधलं जे काही इन्फॉर्मेशन आहे त्याला आपण डेटा असे म्हणतो. ठीक आहे, तर तो दिला गेलेला डेटा ते कशा पद्धतीने आपण इंटरप्रेट करू शकतो त्याच्यामध्ये आपण शिकतोय. म्हणजे इफ यू आस्क मी व्हॉट इज द करेक्ट क्रोनॉलॉजी, पहिल्यांदा येतं इंटरप्रिटेशन ऑफ डेटा. डेटा इंटरप्रिट केल्यानंतर त्याचं बनते इन्फॉर्मेशन, माहिती. आणि ती तुम्हाला समजलेली माहिती, तुम्हाला आकलन झालेली माहिती, यू आर ट्राइंग टू ट्रान्सफर इट, यू विश टू ट्रान्सफर इट टू समबडी इन सम अनदर मीडियम, त्याला आपण म्हणतो इन्फॉर्मेशन ट्रान्सफर. समजते? सो इंटरप्रिटेशन ऑफ डेटा आणि इन्फॉर्मेशन ट्रान्सफर हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. वन्स यू गेट समथिंग, इट नीड्स द इन्फॉर्मेशन नीड्स टू बी ट्रान्सफर्ड फ्रॉम वन पर्सन टू अनदर पर्सन, पर से फ्रॉम वन मीडियम टू अनदर मीडियम. सो देर आर डिफरंट टाइप्स ऑफ डिफरंट वेज ऑफ इन्फॉर्मेशन ट्रान्सफर. त्याच्यामध्ये लिडिंगला दोन आहेत, बाय वर्बल आणि दुसरं नॉन वर्बल वे आहे. लक्षात घ्या, इन्फॉर्मेशन हे वर्बल मोड मध्येच असते, वर्बल फॉर्मॅट मध्ये असते. समटाइम्स इन्फॉर्मेशन इज इन द नॉन वर्बल फॉर्मॅट. वर्बल फॉर्मॅट म्हणजेच काय तुम्हाला मी सांगितलं होतं. वर्बल फॉर्मॅट म्हणजे आता फॉर एक्झाम्पल हे जे पॅराग्राफ आहे, या पॅराग्राफ मध्ये काहीतरी लिहिलं गेलेलं आहे. देर इज सम सॉर्ट ऑफ इन्फॉर्मेशन. ठीक आहे, तर आपण याला काय म्हणू शकतो, वर्बल वे ऑफ प्रेझेंटिंग इन्फॉर्मेशन आपण म्हणू शकतो. समजतंय? म्हणजे पॅराग्राफच्या माध्यमातून किंवा प्रोजच्या माध्यमातून एखाद्या विषयाबद्दल आपण काहीतरी माहिती आपण ट्रान्सफर करत असतो. आपण त्याला काय म्हणतो, व्हर्बल वे ऑफ कम्युनिकेशन किंवा व्हर्बल वे ऑफ प्रेझेंटिंग इन्फॉर्मेशन. ह्याच्यापेक्षा दुसरं पद्धत कुठली आहे, तर ती नॉन व्हर्बल वे ऑफ प्रेझेंटिंग इन्फॉर्मेशन आहे. नॉन व्हर्बल वे ऑफ प्रेझेंटिंग इन्फॉर्मेशन किंवा नॉन व्हर्बल इन्फॉर्मेशन कशी असते, की ज्या ठिकाणी फुल लेंथ सेंटेन्सेस नसतात, पॅराग्राफ रायटिंग नसतं, की त्याच्यामध्ये डेटा हा एक स्पेसिफिक फॉर्मॅट मध्ये हा डिस्प्ले केला जातो. द बेस्ट एक्झाम्पल ऑफ दिस नॉन व्हर्बल टाइप ऑफ इन्फॉर्मेशन ट्रान्सफर किंवा प्रेझेंटिंग इन्फॉर्मेशन जर कुठला असेल तर हा टॅब्युलर फॉर्मॅट आहे किंवा ट्री डायग्राम आहे. देर आर डिफरंट वेज ऑफ दिस काइंड ऑफ नॉन व्हर्बल वे ऑफ प्रेझेंटिंग द इन्फॉर्मेशन. त्याच्यामध्ये आपण लास्ट लेक्चरला आपण बघितलं होतं की व्हॉट डू वी मीन बाय इन्फॉर्मेशन अँड व्हॉट डू वी मीन बाय डेटा. डेटा आणि इन्फॉर्मेशन मधला फरक आपण पाहिला होता. ठीक आहे, तो सो मुव्हिंग फॉरवर्ड इन्फॉर्मेशन ट्रान्सफर आपण बघितलंय. इन्फॉर्मेशन ट्रान्सफर म्हणजे एक्झॅक्ट काय, तर जी काही इन्फॉर्मेशन आपल्याकडे आहे ती एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमामध्ये ट्रान्सफर करणे, आपण त्याला इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करतो. माध्यम म्हणजे ॲज अ टोल्ड यू अर्लियर, इट मे बी वर्बल ऑर नॉन वर्बल. वर्बल मध्ये प्रोज किंवा एक पॅराग्राफ मध्ये इन्फॉर्मेशन असते,
त्याचं रूपांतर आपल्याला ग्राफिकल रिप्रेझेंटेशन मध्ये करायचं असतं. ग्राफिकल रिप्रेझेंटेशन म्हणजेच काय, त्याच्यामध्ये व्हरायटी ऑफ ग्राफ्स असतात. इथे बघा, देर मे बी डिफरंट टाइप्स ऑफ ग्राफ्स, डायग्राम्स, टेबल्स, चार्ट्स, पिक्चर्स, मॅप्स अँड सिम्बल्स एक्सेट्रा. आणि या सगळ्यांचा वापर आपण इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करण्यासाठी वापरत असतो. इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करत असताना वाय इट इज नेसेसरी, आपण काय काय करू शकतो, बाय लुकिंग ॲट टू द पर्टिक्युलर डेटा विच इज गिवन. ऑन द बेसिस ऑफ डेटा वी कॅन नरेट अ प्रोसेस समथिंग, किंवा एखादा इव्हेंट किंवा एखादी थिअरी आपण काय करू शकतो, आपण नरेट करू शकतो. फॉर एक्झाम्पल, जर एक्झाम्पल मध्ये जर म्हटलं की हाऊ टू लाईक अपलोड अ फोटो ऑन फेसबुक. सो देर आर डिफरंट स्टेजेस. आपण फ्लो चार्टच्या माध्यमातून आपण ते काय करू शकतो, आपण ते प्रेझेंट करू शकतो. टू इन्युमिरेट अँड क्लासिफाय द इन्फॉर्मेशन, आपण हे सुद्धा बघितलं होतं. त्याच्यानंतर वी कॅन कम्पेअर, कॉन्ट्रास्ट द कलेक्टेड इन्फॉर्मेशन. जी काही इन्फॉर्मेशन आपल्या समोर आहे त्याच्यावर त्याचा अर्थ लावून, त्याला व्यवस्थित समजून घेऊन आपण दिला गेलेला डेटा आपण कम्पेअर करू शकतो, कॉन्ट्रास्ट करू शकतो. अँड बाय द गिवन डेटा वी कॅन प्रेडिक्ट सम जनरलायझेशन, किंवा पुढचा जो काही ट्रेंड असणार आहे, तो पुढचा ट्रेंड सुद्धा आपण काय करू शकतो, प्रेडिक्ट करू शकतो. प्रोसेस डिस्क्राईब करू शकतो. आणि द बेस्ट वे वी कॅन जनरलाइज फ्रॉम द न्यूमेरिकल डेटा. त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं, अँड वी हॅड स्टार्टेड विथ दिस ट्री डायग्राम. समजते, ट्री डायग्राम, सॉरी, टेबल डायग्राम आहे या ठिकाणी. टेबल डायग्राम म्हणजे अर्थ काय होतो, टेबल्स. टेबल म्हणजेच काय, टॅब्युलर फॉर्मॅट मध्ये आपण कुठली तरी माहिती, XYZ माहिती आपण ती प्रेझेंट करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. समजतंय. त्याच्यामध्ये एक्झाम्पल आहे बघा, व्हर्बल मीडियम मधून टेबल डायग्रामच्या माध्यमामध्ये कशा पद्धतीने ही इन्फॉर्मेशन ती ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. आता त्याच्यामध्ये मग काय म्हणलं बघा, सी द एक्झाम्पल, द फॉलोइंग नरेटिव्ह. फॉलोइंग नरेटिव्ह म्हणजे हे जे काही पॅराग्राफ आहे, त्या पॅराग्राफ मध्ये काहीतरी इन्फॉर्मेशन आहे. ही इन्फॉर्मेशन आपल्याला काय, नरेटिव्ह टू टॅब्युलर फॉर्मॅट मध्ये काय करायचं आहे, ट्रान्सफर करायचं आहे. ओके, कशाबद्दल आहे माहिती, इट इज अबाउट द सर्वे. लक्षात घ्या, एक सर्वेची माहिती आहे, सर्वेची इन्फॉर्मेशन आहे, त्याच्यामध्ये काहीतरी डेटा आहे. आता दिस इज कॉल्ड ॲज इन्फॉर्मेशन. जेव्हा आपण टॅब्युलर फॉर्मॅट मध्ये किंवा टेबलच्या माध्यमामध्ये ह्या इन्फॉर्मेशनला आपण ठेवतो, प्रेझेंट करतो, ऍट दॅट टाइम इट बिकम्स डेटा. आणि डेटाचा आपण अनालिसिस करू शकतो. आणि आफ्टर अनालिसिस व्हॉट वी कॅन डू, वी कॅन or we are in the position to do these 5 things on the basis of data which is given to us. त्या डेटाच्या आधारावरती आपण काय करू शकतो, या 5 गोष्टी आपण करू शकतो. कुठल्या कुठल्या, आपण दिली गेलेली प्रोसेस, इव्हेंट किंवा थिअरी आपण नरेट करू शकतो, एन्युमरेट करू शकतो, मोजू शकतो, काउंट करू शकतो, क्लासिफाय करू शकतो दिली गेलेली इन्फॉर्मेशन. जी काही डेटा आहे, जी काही इन्फॉर्मेशन आपल्याला टॅब्युलर फॉर्मॅट मध्ये किंवा कुठल्याही ग्राफिकल रिप्रेझेंटेशन मध्ये जर दिला असेल, तर त्याच्या आधारावरती, त्याच्या आकड्यांवरती, त्याच्या डेटावरती, त्याच्या नंबर्स वरती आपण काय करू शकतो, कम्पेअर करू शकतो आणि कॉन्ट्रास्ट करू शकतो. आणि सर्वात महत्वाचं काय, वी कॅन जनरलाइज. आणि याच्यामध्ये आणखी दिलेलं नाहीये, सो वी कॅन प्रेडिक्ट द फ्युचर प्रोग्रेस ऑफ एनिथिंग. ठीक आहे, समजते. हॅलो, हॅलो. त्या ठिकाणी बघा, सर्वे कंडक्ट केला गेलेला आहे रिगार्डिंग द डिस्ट्रीब्युशन ऑफ द वर्ल्ड पॉप्युलेशन इन द इयर 2010. 2010 मध्ये एक सर्वे करण्यात आला होता. आवाज येतोय मला सगळ्यांना?
दिस इज इट. कंट्री, पॉप्युलेशन आणि डिकेडल चेंज इन पर्सेंटेज. डिकेडल चेंज म्हणजेच काय? डिकेड म्हणजेच काय? तर 10 वर्षाचा कालावधी. ठीक आहे. तर 10 वर्षाच्या कालावधीमध्ये चेंजेस किती पर्सेंटेज मध्ये पॉप्युलेशन मध्ये झालेला आहे याची माहिती आहे. ठीक आहे. याच्यामध्ये बघा किती देशांचा अभ्यास करण्यात आलेला आहे, किती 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 देशांचा डेटा घेण्यात आलेला आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 कंट्रीज आहेत. त्याच्यामध्ये चायना, इंडिया, US, इंडोनेशिया, ब्राझील, पाकिस्तान, बांगलादेश, नायजेरिया, रशियन फेडरेशन आणि जपान. म्हणजे 10 कंट्रीज आर देअर आणि त्याचं पॉप्युलेशन सध्याचं किती आहे आणि मागच्या डिकेड मध्ये म्हणजे मागच्या 10 वर्षांमध्ये त्याच्यामध्ये किती पर्सेंटेज वाढ झालेली आहे आपल्याला दिसते या ठिकाणी. आता when you compare two types of representation, that is narrative आणि tabular, जेव्हा आपण दिले गेलेली इन्फॉर्मेशन जेव्हा आपण कम्पेअर करतो नरेटिव्ह आणि टॅब्युलर फॉर्मॅट मधली, you will find that the tabular representation of data is easier to grasp at a quick glance. म्हणजे टेबल असेल किंवा कुठला ग्राफ असेल किंवा नॉन व्हर्बल कम्युनिकेशन किंवा ग्राफिकल रिप्रेझेंटेशन मध्ये असलेला डेटा हा काय होतो पटकन पाहणाऱ्याच्या किंवा अभ्यासकाच्या लक्षात येतो. म्हणजे एका नजरेमध्ये जस्ट बाय ऍट वन ग्लान्स, एका ग्लान्स मध्ये आपल्याला सगळी जी माहिती पाहिजे ते आपण टू द पॉइंट आपल्याला मिळू शकते. कळतंय? बट ऍज फार ऍज दिस नरेटिव्ह टाइप ऑफ प्रेझेंटेशन इज कन्सर्न, व्हर्बल प्रेझेंटेशन मध्ये काय होतं की यू नीड टू रीड केअरफुली फ्रॉम द फर्स्ट वर्ड टू द लास्ट वर्ड. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा हाऊ वी कॅन इंटरप्रिट द डेटा. आता डेटा इज गिवन. आता ह्याला काय म्हणतो आपण? डेटा. ह्या दिस इज नॉट अ इन्फॉर्मेशन. These numbers are in the form of data. It is we who are supposed to interpret this data. इंटरप्रिट करायचा, अर्थ लावायचा आहे. चायना काय? चायना त्याच्या पुढे 1341 आहे आणि 5.43 आहे. म्हणजे नेमकं काय आहे? इंडिया 1210.02 आणि पुढे 17.64 आहे. आकडे काय दर्शवतात? ह्या आकड्यांचा अर्थ काय? हे आपल्याला इंटरप्रिटेशन ऑफ डेटा च्या माध्यमातून आपल्याला ते करायला लागतं. मला आता सांगितलं एकदम सुरुवातीला वरच्या साईडला डेटा इंटरप्रिटेशन करत असताना बाय लुकिंग ऍट all the data, what we can do is, see, if you want to interpret the above tabular form of information, then you are expected to follow certain things. हे stages आहेत. नंबर 1 आहे जनरलायझेशन. जनरलायझेशन म्हणजे सामान्यीकरण आहे. म्हणजे हा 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 टेबल पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की कशाबद्दल माहिती आहे? ठीक आहे. काही जनरल स्टेटमेंट्स ते तुम्हाला या ठिकाणी द्यायला लागतात. फॉर एक्झाम्पल, it means that you are expected to make the general statements about the data. For example, general statement द्यायचे दिल्या गेलेल्या डेटावरती. फॉर एक्झाम्पल काय? From the table it appears that there is a tremendous growth in the world population. कळतंय? एक जनरल स्टेटमेंट काय? जगाची जी पॉप्युलेशन आहे ती वाढत आहे का कमी होत चालली आहे? इट इज इन्क्रीजिंग डे बाय डे. बघा की हे चेंजेस आहेत, हे इन्क्रीज आहे. म्हणजे शेवटचं जे काही तुम्ही जो कॉलम बघताय, जपान जर सोडलं तर सगळ्या देशाचं केलेल्या गेलेल्या डेटामध्ये सगळ्याच देशामध्ये काय होतंय? आपलं पॉप्युलेशन आहे, वर्ल्ड पॉप्युलेशन ही वाढत चाललेली आहे. आणखी काय आपण जनरल स्टेटमेंट करू शकतो? अकॉर्डिंग टू दिस टेबल, द पॉप्युलेशन रेट ऑफ डेव्हलपिंग कंट्रीज इज इन्क्रीजिंग अँड द रेट ऑफ डेव्हलप्ड कंट्रीज इज डिक्रीजिंग. कळतंय? तुम्ही त्या ह्याच्याकडे त्या टेबलवरती जर लक्ष केलात आणि तुम्ही अर्थ लावण्याचा जर प्रयत्न केलात तर त्या टेबल बघत असताना आपल्याला असं लक्षात येतं की जे काही डेव्हलपिंग कंट्रीज आहेत, डेव्हलपिंग कंट्रीमध्ये काय होतंय? लोकसंख्या वाढीचा दर हा कसा होत चाललाय? वाढतच चाललाय. आणि जे प्रगत राष्ट्र आहेत, जे डेव्हलप्ड कंट्रीज आहेत, तर त्या प्रगत राष्ट्रांमध्ये लोकसंख्या वाढीचं प्रमाण कसं होत चाललंय? कमी होत चाललंय. आर यू गेटिंग मी? आता बघा
ह्या 10 देशांमध्ये डेव्हलप्ड कंट्रीज कुठले कुठले रे? कोणी सांगू शकेल का? हॅलो, या डेव्हलप्ड कंट्रीज मध्ये, सॉरी, या 10 देशांमध्ये डेव्हलप्ड कंट्रीज कुठल्या सांगू शकाल कोणी? यू कॅन म्यूट ऑफ युअर माइक्स अँड यू कॅन स्पीक टू मी. सर चायना, व्हेरी गुड. आणखी? अमेरिका, USA. आणखी? इंडिया. नाही, इंडिया डेव्हलप्ड नाहीये. US. इंडिया इज डेव्हलपिंग कंट्री. आपण आणखी प्रगत देश नाही आहेत. आपली GDP किती आहे, आपल्याकडे फॅसिलिटीज किती आहेत, आपलं कॉलेज बघा, आपल्या आजूबाजूचं वातावरण बघा. ठीक आहे, या सगळ्या गोष्टींच्या आधारावरती वी कॅन कन्सिडर इंडिया इज येट टू बी कॉल्ड ॲज अ डेव्हलप्ड कंट्री. याच्यामध्ये बघा, चायना आहे, US आहे, ब्राझील सुद्धा नाही, पाकिस्तान तर नाहीच नाही, बांगलादेश सुद्धा डेव्हलपिंग कंट्री आहे, रशियन फेडरेशन आपण त्याला म्हणतो ना, रशिया प्रगत आहे आणि जपान प्रगत आहे. जर तुम्ही पाहिलात US, अमेरिकेमध्ये डेव्हलपिंगचा रेट किती आहे? कमी होत आहे, म्हणजे 7.26 आहे फक्त. रशियामध्ये 4.29 आहे आणि जपानमध्ये बघा फक्त आणि फक्त 1.1% आहे. 1.1% म्हणजे जर 128 त्यामधून 1.1% जर कमी केला तर मागच्या वर्षी एक तेवढी ही लोकसंख्या होती. म्हणजे मागच्या लोकसंख्येमध्ये आता डिकेडल चेंज म्हणजे काय, तर कन्सिडर करा हा डेटा 2011 ते 2020 आहे. तर 2001 ते 2010च्या तुलनेमध्ये फक्त 1.1% लोकसंख्येची वाढ हे जपान देशामध्ये झालेली आहे. समजतंय? चायनामध्ये सुद्धा बऱ्यापैकी कंट्रोल मधली पॉप्युलेशन आहे. त्या ठिकाणी सर्वात जास्त पॉप्युलेशन रेट कुठल्या देशात जास्त आहे, तर ते नायजेरिया आहे बघा, 26.84 आहे. त्याच्यानंतर कोण आहे? पाकिस्तान, इस्लामिक कंट्रीज 24.78. त्याच्यानंतर आहे कुठला रे, 3 नंबरला कुठला आहे आफ्टर पाकिस्तान? इट इज इंडिया, बरोबर ना? इंडियामध्ये सुद्धा 17.64 एवढा रेट वाढलेला आहे. आणि सर्वात कमी जर कुठला असेल तर तो जपानचा आहे. तर आपण ओव्हरऑल जेव्हा आपण बघत पाहूयात तर त्या ठिकाणी काय आपल्याला दिसून येतं की डेव्हलप्ड कंट्रीज जे आहेत, त्या प्रगत देश आहेत, त्या प्रगत देशामध्ये लोकसंख्येच्या वाढीबद्दल अवेअरनेस आहे आणि त्यांना माहिती आहे लोकसंख्या वाढ होणं म्हणजेच काय, बेरोजगारीचा प्रॉब्लेम आहे, अन्नाचा म्हणजे अन्नधान्याचा प्रॉब्लेम येणार आहे. आता जी काही दुसरी लाट आपल्या भारतामध्ये आली होती, सर्वात मोठा प्रॉब्लेम काय झाला होता, पेशंट्स वेअर इन लार्ज नंबर बट हॉस्पिटल जे आहेत ते फार कमी पडत होते. म्हणजे लोकसंख्येच्या तुलनेमध्ये तसं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला डेव्हलप करता आलेली आहे का? अजिबात नाही. म्हणजे इतकी भयावह अवस्था होती त्या UP बिहारमध्ये. जर लोक आफ्टर डेथ ऑफ पर्टिक्युलर पर्सन देर वॉज नो प्लेस फॉर क्रिमेशन. म्हणजे अंतिम संस्कार करण्यासाठी सुद्धा आपल्याकडे जागा कमी पडत होती. सो पीपल वॉन्टेड टू डिस्पोज द डेड बॉडीसाठी ते काय केले, नदीमध्ये ते डेड बॉडीज फेकून दिले होते. म्हणजेच काय, जे काही पॉप्युलेशन कंट्रोल आहे, की पॉप्युलेशनचा जो रेट आहे, तो पॉप्युलेशनचा रेट त्याच देशामध्ये कंट्रोल किंवा त्याच देशामध्ये कमी आहे जे देश प्रगत आहेत. आणि ज्या देशामध्ये अजिबात प्रगती नाहीये, ज्या देशामध्ये काय म्हणतो तर तशा देशामध्ये काय लोकसंख्येची वाढ ही प्रचंड प्रमाणात वाढत चाललेली आहे. कळतंय? हे दोन आपण जनरलायझेशन आपण मांडू शकतो याच्या आधारावरती. समजतंय? त्याच्यानंतर काय, अकॉर्डिंग टू दिस टेबल द पॉप्युलेशन रेट ऑफ डेव्हलपिंग कंट्रीज, ते आता तुम्हाला झालं. हे दोन जनरलायझेशन्स आहेत. कंपॅरिझन आणि कॉन्ट्रास्ट. कंपॅरिझन आणि कॉन्ट्रास्ट आपण करू शकतो काय, लुकिंग ऍट द डेटा. याच्यामध्ये काय, यू हॅव टू कम्पेअर अँड कॉन्ट्रास्ट द गिव्हन इन्फॉर्मेशन. कॉन्ट्रास्ट म्हणजेच काय, shows the difference between two sets of information. For example, the table shows that China has the higher population than India. Comparison आपल्याला माहित ना, कंपॅरिझन करणं.
कम्पॅरिझन म्हणजेच काय, आता फॉर एक्झाम्पल तुमचं जेव्हा रिझल्ट येतो, रिझल्ट आल्यानंतर तुम्ही इंग्लिशमध्ये तुम्हाला किती मार्क पडले, त्याच्यानंतर तुमच्या पर्टिक्युलर एखाद्या विषयामध्ये किती मार्क पडले, त्या गोष्टी आपण काय करू शकतो, आपण कम्पेअर करू शकतो. तो ऑन द बेसिस ऑफ दिस टॅब्युलर इन्फॉर्मेशन जो काही डेटा आहे त्या डेटाच्या आधारावरती आपण काय करू शकतो, कम्पेअर आणि कॉन्ट्रास्ट करू शकतो. कॉन्ट्रास्ट करणं म्हणजेच काय, आपण कम्पॅरेटिव्हली आपण एखादी स्टेटमेंट मांडू शकतो. फॉर एक्झाम्पल, द पॉप्युलेशन ऑफ बांगलादेश इज लोअर दॅन पाकिस्तान. सर्वात हायेस्ट स्टेट कुणाचा आहे, तर तो पाकिस्तानचा आहे. आणि सर्वात लोएस्ट स्टेट कुणाचा आहे लोकसंख्या वाढीचा, तर तो जपान आहे. मग प्रेडिक्शन म्हणजे दिल्या गेलेल्या डेटाच्या अनुसार आपण प्रेडिक्शन करू शकतो की नाही. प्रेडिक्शन म्हणजेच काय, आपण भविष्याचा वेध घेऊ शकतो. आपण काय स्टेटमेंट मांडलं की प्रगत देशामध्ये लोकसंख्या वाढीवरती नियंत्रण येतं, किंवा त्याच देशामध्ये लोकसंख्या किती भयानक, लोकसंख्याचं काय म्हणतो आपण, पॉप्युलेशन एक्सप्लोजन किती डेंजरस गोष्ट आहे, ते केव्हा कळते माणसांना, एखाद्या देशाला, जर देश जर प्रगतीपथावरती असतील तर. बरोबर की नाही. त्याच्यानंतर प्रेडिक्शन आपण काय काय करू शकतो लक्षात घ्या. वी कॅन प्रेडिक्ट दॅट विथ द हेल्प ऑफ द गिवन डेटा. आपण काय करू शकतो, स्टेटमेंट करू शकतो अबाउट फ्युचर, भविष्याबद्दल असा आपण वेध घेऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, त्याला आपण प्रिडिक्शन म्हणतो. द टेबल इंडिकेट्स दॅट इंडिया विल बिकम द लार्जेस्ट कंट्री इन पॉप्युलेशन. जर तुम्ही डेटाचा जर अभ्यास केला तर चायनाच्या आपण खूप जवळ गेलेलो आहे. काही वर्षानंतर भारत हा चीनला सुद्धा मागे टाकेल लोकसंख्याच्या ह्याच्यामध्ये. फ्रॉम द टेबल इट अपियर्स दॅट चायना विल बी एबल टू चेक इट्स पॉप्युलेशन ग्रोथ इन फ्युचर. आणि चायना प्रगत देश आहे आणि त्यांना माहित आहे कशा प्रकारे पॉप्युलेशन कंट्रोल करू शकतात ते, आणि ते चायना बऱ्यापैकी चांगले मेजर्स घेतील टू स्टॉप दिस पॉप्युलेशन प्रॉब्लेम. कळलं. इन दिस वे, अशा पद्धतीने आपण कुठलीही जी काही इन्फॉर्मेशन आहे, कुठलाही जो काही डेटा आहे, तो आपण डेटा काय करू शकतो, आपण इंटरप्रिट करू शकतो. लक्षात घ्या, दिल्या गेलेल्या टॅब्युलर फॉर्मॅट मधलं डेटा जेव्हा आपल्याला परीक्षेमध्ये येईल, इंटरप्रिट द डेटा, तो डेटा इंटरप्रिट करा म्हटल्यानंतर आपल्याला 4 स्टेजेसच्या किंवा ऍटलीस्ट 3 स्टेजेसच्या आधारावरती आपल्याला तो डेटा काय करायला लागतो, इंटरप्रिट करायला लागतो. सर्वात पहिल्यांदा जनरलायझेशन, दिल्या गेलेल्या टेबलमध्ये कशाबद्दल माहिती आहे त्याचे तुम्हाला जनरल स्टेटमेंट्स टाकायला पाहिजेत. त्याच्यानंतर दिल्या गेलेली माहिती किंवा दिल्या गेलेल्या डेटामध्ये चा अभ्यास करून आपल्याला तुलना करायची आहे आणि त्याच्यावरती स्टेटमेंट्स करायचे आहेत. त्याच्यानंतर व्हॉट इज हायेस्ट आणि व्हॉट इज लोएस्ट हे सुद्धा तुम्हाला सांगायला लागेल. आणि ऑन द बेसिस ऑफ द ट्रेंड, लक्षात घ्या मी काय म्हणतोय, जो तुम्हाला ट्रेंड दिसतोय, जो काही डेटा दिसतोय, त्या डेटाच्या आधारावरती शेवटी आपल्याला काय करायला लागतं, प्रिडिक्शन करायला लागतं. कळतंय. आता एक तुम्हाला जनरल प्रश्न विचारतो. तर तुमच्या समोर आता कोविड म्हणजे आता फर्स्ट वेव्ह मागच्या वर्षी झाली, सेकंड वेव्ह ही आपण आता भोगली, आणि सगळ्या ह्यांचं सगळ्या काय म्हणतो आपण, सायंटिस्ट लोकांचं म्हणणं आहे की तिसरी लाट ही येणार आहे, आणि तिसरी लाट ही आहे तशापेक्षा सिव्हिअर असणार आहे. बरोबर की नाही. आपण काय प्रिडिक्ट करू शकतो रे, तिसरी लाट डेडली असणार आहे की डेडली नसणार आहे, सौम्य असणार आहे की तीव्र असणार आहे. हॅलो. हॅलो. आय एम आस्किंग समथिंग टू यू. खूप हाय लेवलची असणार आहे. एक्झॅक्टली खूप प्रचंड हाय लेवलची असणार आहे. सर आवाज येतोय? हो, येतोय. म्हणजे जो काही डेटा आपल्याला दिला जातो, डेटाचा अर्थ जेव्हा आपण लावत असतो, हे डेटा मांडणं फार महत्वाचं आहे. जेव्हा आपण डेटा मांडत असतो ऍट द टाइम वी गेट टू नो आपण कुठल्या स्टेजला आहेत. आपल्याला समजायला लागतं ऍक्च्युअल परिस्थिती किती कशी आहे, आणि डेटाच्या आधारावरती आपल्याला समजू शकतो की आपल्याला पुढचे फ्युचर डेव्हलपमेंट किंवा फ्युचर प्लॅनिंग आपल्याला काय करायचं आहे. सो दिस इन्फॉर्मेशन इज व्हेरी व्हेरी एसेन्शियल. आणि फक्त इन्फॉर्मेशन असून चालत नाही, इन्फॉर्मेशन नीड्स टू बी ट्रान्सफॉर्म्ड इन अ व्हेरी परफेक्ट आणि ऍडिक्वेट वे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण आज काय पाहिलंय, हाऊ टू ट्रान्सफर डेटा फ्रॉम व्हर्बल मोड मधून टॅब्युलर फॉर्मॅट मध्ये, किंवा टेबल मधला जो काही डेटा असणार आहे तो आपल्याला व्हर्बल याच्यामध्ये कशा पद्धतीने करायला पाहिजे. आता त्या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारतील बघा. राईट अ डिस्क्रिप्टिव्ह पॅराग्राफ, दिसते तुम्हाला.
write a descriptive paragraph with the help of data given in the following table diagram. खाली टेबल आहे, त्याच्यामध्ये कुठला तरी डेटा आहे. तर या टेबल मध्ये दिलेला जो डेटा आहे त्याचं इंटरप्रिटेशन करून त्याला पॅराग्राफच्या माध्यमामध्ये लिहायचं आहे. You are supposed to write a descriptive paragraph with the help of this data given in the table. ठीक आहे. आणि हे करत असताना तुम्हाला 4 स्टेजेस तुम्हाला वापरायला लागणार आहेत. जनरलायझेशन, कम्पेअर अँड कॉन्ट्रास्ट आणि प्रेडिक्शन. ठीक आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील, इफ यू हॅव एनी क्युरीज ॲट ऑल, सो यू कॅन आस्क. द फोरम इज नाऊ ओपन फॉर डिस्कशन. पटकन विचारा, बिकॉज वी आर रनिंग आउट ऑफ टाइम. फक्त 1 मिनिटपेक्षा कमी वेळ शिल्लक आहे. समजते सगळ्यांना? हॅलो, हॅलो. ओके, पण थांबूयात. थँक यू फॉर जॉईनिंग.